फुडें तो घडोवन हाडटलो म्हाका दिसता आनी नाना हो खऱ्यांनीच ग्रेट मनीस आहा कित्याक तेच्या कडेन स्वता माणुसकी तेणी मनीस जोडीत गेल्लो आसा तो आनी कलाकारूय घडत गेल्लो आसा तेका लागून हांव तेका ग्रेट म्हणटा आनी तेणी अशेच कलाकार हांगा पेडण्यान तयार करचे आनी हांव सगळ्यांक आवय बापायक तांकां रिक्वेस्ट करता कित्याक भुरग्यांक तुमी खऱ्यांनीच तांकां कसली आवड आसा समज सिंगींग आवड आसा जाल्यार तुमी भुरग्यांक सिंगिंगाक घालपाचें समज स्पोर्ट्सान तांकां खरें उमेद आहा जाल्यार स्पोर्ट्सान घालपाची कित्याक तुमकां खबर आसा भुरगीं आतां खुबशीं आतां मोबायलान खुबशे मोबायल यूज जाता तेका लागून भुरग्यांचें मन खंय तरी डायवर्ट करूंक जाय जाल्यार अशें हितून आमी ह्या खरें गरज आसा तशेंच हांव नानाक सांगूंक सोदता देवान तुजें बरें हेल्थ दवरचें आनी अशेंच तूं सगळ्या आमच्या पेडण्यान जें नांव तुवें दवरलेलें आसा अशेंच नांव तुजें अशेंच वयर आसचें आनी अशेंच तूं कलाकार म्हणून आयज सगळे तूं अशेंच कलाकार घडयत वचत राव. कला म्हणजे काय असते हे मला बरोबर पहिल्यांदा माहिती आहे. जेव्हा मी पहिल्यांदा नाटकात पदार्पण केलं त्यावेळी मला घरी कलेची चीज कळली. हे आमचे आई शेवडे नाना असोकर जी नाटकात गाणी गायचे ते ताल नव्हता तंत्र नव्हता पण म्हणायचं पण तेव्हा ते कसे म्हणायचे चुका चुका आपण शिका आम्ही त्यातून चुकून शिकून आलो आणि त्या कलेलाच मला एवढ्या सुखाच्या आयुष्यावर ठेवलं. खरं म्हणजे मी ज्यावेळी प्रथम 13 वर्षाची असताना नाटकातली भूमिका प्रथम त्यावेळी नाटक म्हणजे काय ते आम्हाला माहीत नव्हतं. कला ही कशाला म्हणतात ते माहीत नव्हतं. कलेचं चीज काय असतं ते माहीत नव्हतं. पण ज्यावेळी मी पुढे नाटक करत पुढे आले तेव्हा कलेची गाण्याचा ताल कळला तंत्र कळला कसं म्हणायचं स्वर कळला आणि त्यातून मी पुढे जाते. तेव्हा मी फक्त कॉमेडी रोल करायचे. कामन दादा हे सगळे गुरु आमचे म्हणायचे काय तिथं तू कॉमेडीच रोल देऊन बसला कुठली नाटकात करू आम्ही बसायचं तिथं तुझी पण असं करून त्यांनी मला मोठ्या नाटकातली गाणी बसवली. नंतर मी मोठ्या नाटकातून पुढे आले. पण या सर्वांचा आनंद हा माझाच आहे हा सगळ्या माझ्या गुरूंचा आणि या संस्थेचा आहे. या संस्थेला आम्हाला त्याचा आग्रहाने निमंत्रण केलं आणि त्यासाठी मी खाल्ले. माझी येण्याची परिस्थिती नाही मी फक्त माझ्या गुडघ्याच्या वेदीमुळे मी कुठेही जाते आणि त्यासाठी मी आता नाटक सुद्धा बंद केली. पण तरी सुद्धा मला शक्य होईल तिथं मी जाते प्रोग्रामाला जाते कुणी बोलवलं तर जाते आणि म्हणून यांच्या बरोबर मला पहिल्यांदा सांगायला आलं. मी प्रदीपला सांगितलं नाही बाबा माझ्याने होत नाही पायऱ्याचं चढायला अजिबात नाही. त्यांनी ते जाऊन नाना असोलकरांना सांगितलं. नाना असोलकरांनी मला फोन केला तिथे बोल तू पिसावला या दोडलं तुझं सत्कार त्याचं नाव म्हणता कोणाच नाव म्हणता करतो मग काय करणार त्यांच्या शब्दासाठी मला इथे यावं लागलं. आणि मला माहित होतं एवढा मोठा माझा हा सत्कार सोहळा पार पडेल त्याचा आनंद मनात नसतेच मावणारा पण गगनातही न मावणारा आनंद लहानपणापासून जे मी दुःख काढले दुःखात नाटक केली त्या सुखाचं शिक्षण. स्त्री अभिनेत्रीना तेवढं रेकॉग्निशन नव्हतं. नटी म्हणून हिणवलं जायचं पण तिने फक्त गोमंतकातच नव्हे तर आपल्या शेजारच्या सिंधुदुर्ग जिल्हा आणि कारवार जिल्ह्यातही एकापेक्षा एक उत्कृष्ट भूमिका सादर केल्या. त्यांचा तिथं यथोचित गौरव होतोय खरोखरच आणि मी घरगळवासी असल्या कारणाने मला खूप अभिमान वाटतो. आपल्या हिंदू संस्कृतीत गुरुला ईश्वराची उपमा दिलेली आहे ईश्वराचं स्थान दिलेलं आहे. संत कबीरांचा एक सुंदर दोहा आहे गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय बलहारी गुरु अपना गोविंद दियो बताय. या संत कबीराच्या दोहात ते परमेश्वराची महती सांगताना गुरुला परमेश्वरापेक्षाही उच्च स्थान देतात. गुरु आणि गोविंद म्हणजे ईश्वर हे दोघे एकाच वेळेला तुमच्या समोर उभे राहिले तर तुम्ही पहिल्यांदा कुणाचे चरण स्पर्श कराल.
मोठा गहन प्रश्न आहे, पण त्याचं उत्तर गोविंद म्हणजे ईश्वरच देतो. आधी तुम्ही गुरूंचे चरण स्पर्श करा, त्यांना वंदन करा. गुरुबिन ज्ञान न उपजय, गुरुबिन मिलेन मोक्ष, गुरुबिन लथेन सत्य, गुरुबिन मिटेन दोष. आपल्या जीवनात गुरु का असावा? तर जे सत्य आहे किंवा जे असत्य आहे त्याचं ज्ञान आपल्याला गुरु देतो. जे उचित आहे, जे अनुचित आहे, जे योग्य आहे, जे अयोग्य आहे त्याचं ज्ञान गुरु आपल्याला देतो. आपल्यामध्ये काय कमी आहे, आपल्यामध्ये काय उणीव आहे, आपल्यामध्ये काय दोष आहेत आणि ते दोष कसे सुधारावे याचा उपदेश आपल्याला गुरु करतो. गुरु शिष्य परंपरा होती. विद्यार्थी 7 वर्षाचा झाला की त्याला गुरुकुली पाठवायचे. इथे 12 वर्ष म्हणजे जवळजवळ कमीत कमी एक तर त्याचा अध्ययन व्हायचा आणि सर्वांगानं स्वतःचा विकास साधून तो विद्यार्थी 12 वर्षानंतर त्या गुरुकुलातून बाहेर पडायचा. तो परिपूर्ण विद्यार्थी तयार झालेला आहे. पण त्यावेळेचे जे गुरु होते, ते रामायण महाभारतापासून आपण जरी बघितलं तर त्यावेळी राजाश्रय होता. आज परिस्थिती बदललेली, राजेच गेले त्यामुळे राजाश्रयाचा प्रश्न उद्भवत नाही. मग आता असे जर गुरु राहिले असते तर त्यांनी काय खाल्लं असतं हा महत्वाचा प्रश्न आहे. तर त्या गुरूंनाही संसार होता. अगोदर काय व्हायचं, ह्या गुरूंचं सगळं तो राजा बघायचा, म्हणजे त्याच्या संसारासाठी जे लागेल ते बघायचा. त्याने फक्त विद्यार्थ्यांना जे समोर असते त्यांना शिकवायचं, एवढंच ना. असे बराचसा कालखंड राहायचा. कारण गुरु निर्धार होता, त्याच्यासाठी आणखी कमाईसाठी आपल्याला काय करायचं नाही. पण काळ बदलला, राजे गेले आणि हा राजाश्रय बंद पडला. ज्यावेळी राजाश्रय बंद झाला त्यावेळी गुरु सुद्धा कालबाह्य झाले, कारण त्यांचा प्रपंच चालेना. मग काय करायचं, तर क्लास सिस्टम झाली आहे. आणि विद्या विनयन शोभते त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे गुरुजी आहेत. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान आहे की असे गुरुजी आम्हाला लाभले. आणि मग मी का विद्या विनयन शोभते मी का म्हटलं तर रामायणातले एक प्रसंग आहे, सर्वांनाच माहिती आहे की हनुमान जेव्हा सीता मातेला भेटायला जातो तेव्हा तो आपलं इंट्रोडक्शन काय देतो. जर कोणी सुंदरकांड वाचलं असेल तर माहिती आहे, रामदूत में मातु जानकी, रामदूत में मातु जानकी, सत्य शपथ करुणा निधानकी. एवढंच रामदूत, एवढंच तो इंट्रोडक्शन देतो. त्याच्याकडे इंट्रोडक्शन द्यायला भरपूर आहे. जर कोणाला हनुमान चालीसा माहित असेल तर शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी चातुर राम काज करे वेगवान. भरपूर इंट्रोडक्शन आहे. पण ते न देता फक्त रामदूत में मातु जानकी, सत्य शपथ करुणा निधानकी. शपथ घेऊन सांगतो की मी रामदूत आहे. म्हणजे विनयशीलता कोणाकडून शिकायची तर ती हनुमानाकडून शिकायची. आणि त्याचंच प्रमाण जर असेल तर दुसरे आमचे गुरुजी आहेत त्यांच्याकडून विनयशीलता शिकली पाहिजे. आमच्या तोडशे पंचायत परिसरात तामोशी तोडशे या सगळ्या एरियेत नाना आसोरकरांचे संगीतनाथ कार्य उभा. तशाच प्रकारे आज कलापुढे हडपी आमचे सत्कार मूर्ती शेवडे तसेच नूतन पेडणेकर आमचे काका यांचे कार्य खूप मोठे आहे. अशा प्रकारचे हे कलाकार आणि बरेच कार्यकर्ते हांगासर घडचे. अखिलते गाव